चिकित्सक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft Course in Cookery, Bakery and Confectionery, Craft Course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी आणि सकाळपासून या विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून मला समजतंय की आमदार राजन साळवी देवेंद्र फडणवीसांना भेटले, शिंदे गटामध्ये सामील होणार, अशा तऱ्हेच्या आपल्या माध्यमातून बातम्या आल्यामुळे मला सुद्धा मानसिकता देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाल्याचं दुःख मला निश्चितपणे आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक म्हणून काम करतो. शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचा 3 वेळेचा आमदार आणि आता शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो. या महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व राजकीय घडामोडीमध्ये निश्चितपणे आधीच आम्ही आपल्याला सांगितलं आहे की आमच्या निष्ठा बाळासाहेबांच्या चरणाशी आहे. माझ्या निष्ठा शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या पायाशी आहेत, हे आधीच मी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणे मी शिवसेनेत पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आज त्या संपूर्ण याच्यामध्ये आहे. आज या बातम्यांच्या माध्यमातून मला समजलं की मी देवेंद्रजींना भेटलो, मी शिंदे गटात जातोय. मी पहिला आपल्याकडे आपल्या माध्यमातून खुलासा करू इच्छितो, मी मरेपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य साहेबांबरोबर काम करणार आहे, करत राहणार आहे आणि तोच माझा अंत शिवसेनेमध्ये होणार, हा माझा या ठिकाणी स्पष्ट खुलासा आहे. आपल्याला माहिती आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी मी अधिवेशनामध्ये सहभाग घेतला आणि मग त्यानंतर शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांच्या समवेत मी दौऱ्यावरती गेलो. त्या दिवशी मी स्वतः आदित्य साहेबांबरोबर रायगडमधल्या अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये मेळाव्याला उपस्थित होतो. त्यानंतर महाडच्या विधानसभा मतदारसंघ मेळाव्याला उपस्थित होतो. आणि तो उत्स्फूर्त पाठिंबा त्या ठिकाणी असलेला तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. नक्की मला याचा अभिमान आहे की माझ्यासारख्या शिवसैनिकाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी शिवसेनेचा उपनेता बनवलेला आहे. आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं. आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालेला आहे. आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं. आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालो होतो, पाटण भागामध्ये सहभागी झालो होतो आणि काल सुद्धा झालेल्या दौऱ्यामध्ये मी रायगड जिल्ह्यामध्ये सहभागी झालेले आहोत. आणि भविष्याच्या कालखंडामध्ये सुद्धा शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी दौरा करणार आणि शिवसेना मजबूत आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा निश्चितपणे राहणार आहे, हे नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी आणि सकाळपासून या विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून मला समजतंय की आमदार राजन साळवी देवेंद्र फडणवीसांना भेटले, शिंदे गटामध्ये सामील होणार, अशा तऱ्हेच्या आपल्या माध्यमातून बातम्या आल्यामुळे मला सुद्धा मानसिकता देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाल्याचं दुःख मला निश्चितपणे आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक म्हणून काम करतो. शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचा 3 वेळेचा आमदार आणि आता शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण
महाराष्ट्रामध्ये काम करतोय. त्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व राजकीय घडामोडीमध्ये निश्चितपणे या आधीच आम्ही आपल्याला सांगितलंय की आमच्या निष्ठा. जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी आणि सकाळपासून त्या विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून मला समजतंय की आमदार राजन साळवी देवेंद्र फडणवीसांना भेटले, शिंदे गटामध्ये सामील होणार, अशा तऱ्हेच्या आपल्या माध्यमातून बातम्या आल्यामुळे मला सुद्धा मानसिकता देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाल्याचं दुःख मला निश्चितपणे आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक म्हणून काम करतोय. शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचा 3 वेळेचा आमदार आणि आता शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. त्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व राजकीय घडामोडीमध्ये निश्चितपणे या आधीच आम्ही आपल्याला सांगितलंय की आमच्या निष्ठा बाळासाहेबांच्या चरणाशी आहे. माझ्या निष्ठा शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या पायाशी आहेत, हे आधीच मी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणे मी शिवसेनेत पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आज त्या संपूर्ण याच्यामध्ये आहे. आज या बातम्यांच्या माध्यमातून मला समजलं की मी देवेंद्रजींना भेटलो, मी शिंदे गटात जातोय. मी पहिला आपल्या माध्यमातून खुलासा करू इच्छितो, मी मरेपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य साहेबांबरोबर काम करणार आहे, करत राहणार आहे आणि तोच माझा अंत शिवसेनेमध्ये होणार, हा माझा या ठिकाणी स्पष्ट खुलासा आहे. आपल्याला माहिती आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी मी अधिवेशनामध्ये सहभाग घेतला आणि मग त्यानंतर शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांच्या समवेत मी दौऱ्यावरती गेलो. त्या दिवशी मी स्वतः आदित्य साहेबांबरोबर रायगडमधल्या अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये मेळाव्याला उपस्थित होतो. त्यानंतर महाडच्या विधानसभा मतदारसंघ मेळाव्याला उपस्थित होतो. आणि तो उत्स्फूर्त पाठिंबा त्या ठिकाणी असलेला तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. नक्की मला याचा अभिमान आहे की माझ्यासारख्या शिवसैनिकाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी शिवसेनेचा उपनेता बनवलेला आहे. आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं. आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालेला आहे. आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं. आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालो होतो, पाटण भागामध्ये सहभागी झालो होतो आणि काल सुद्धा झालेल्या दौऱ्यामध्ये मी रायगड जिल्ह्यामध्ये सहभागी झालेले आहोत. आणि भविष्याच्या कालखंडामध्ये सुद्धा शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी दौरा करणार आणि शिवसेना मजबूत आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा निश्चितपणे राहणार आहे, हे नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी आणि सकाळपासून त्या विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून मला समजतंय की आमदार राजन साळवी देवेंद्र फडणवीसांना भेटले, शिंदे गटामध्ये सामील होणार, अशा तऱ्हेच्या आपल्या माध्यमातून बातम्या आल्यामुळे मला सुद्धा मानसिकता देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाल्याचं दुःख मला निश्चितपणे आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक म्हणून काम करतोय. शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचा 3 वेळेचा आमदार आणि आता शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. त्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व राजकीय घडामोडीमध्ये निश्चितपणे या आधीच आम्ही आपल्याला सांगितलंय की आमच्या निष्ठा बाळासाहेबांच्या चरणाशी आहे. माझ्या निष्ठा शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या पायाशी आहेत, हे आधीच मी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणे मी शिवसेनेत पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आज त्या संपूर्ण याच्यामध्ये आहे. आज या बातम्यांच्या माध्यमातून मला समजलं की मी देवेंद्रजींना भेटलो, मी शिंदे गटात जातोय,
मी पहिला आपल्याकडे आपल्या माध्यमातून खुलासा करू इच्छितो. मी मरेपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य साहेबांबरोबर काम करणार आहे, करत राहणार आहे आणि तोच माझा अंत शिवसेनेमध्ये होणार, हा माझा या ठिकाणी स्पष्ट खुलासा आहे. आपल्याला माहिती आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी मी अधिवेशनामध्ये सहभाग घेतला आणि मग त्यानंतर शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांच्या समवेत मी दौऱ्यावरती गेलो. त्या दिवशी मी स्वतः आदित्य साहेबांबरोबर रायगडमधल्या अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये मेळाव्याला उपस्थित होतो. त्यानंतर महाडच्या विधानसभा मतदारसंघ मेळाव्याला उपस्थित होतो आणि तो उत्स्फूर्त पाठिंबा त्या ठिकाणी असलेला तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. नक्की मला याचा अभिमान आहे की माझ्यासारख्या शिवसैनिकाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी शिवसेनेचा उपनेता बनवलेला आहे आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालेला आहे आणि उपनेता म्हणून माझी जबाबदारी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना बांधणीसाठी फिरणं, काम करणं आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा ज्या दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कोकणामध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी झालो होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहभागी झालो होतो, पाटण भागामध्ये सहभागी झालो होतो आणि काल सुद्धा झालेल्या दौऱ्यामध्ये मी रायगड जिल्ह्यामध्ये सहभागी झालेले आहोत आणि भविष्याच्या कालखंडामध्ये सुद्धा शिवसेनेचा उपनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी दौरा करणार आणि शिवसेना मजबूत आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा निश्चितपणे राहणार आहे, हे नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.